हॅलो, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. आज आपण बनवणार आहोत चिकन 65 घरच्या घरी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. आणि ते बनवण्यासाठी आपल्याला जास्त साहित्य पण लागणार नाहीये. तसेच त्याच्यासोबत आपण बनवणार आहोत सॅलड, जे चिकन 65 सोबत आपण खाऊ शकतो. त्याची रेसिपी देखील आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग बघूया चिकन 65 बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते. त्यासाठी आपण 250 ग्रॅम चिकन येथे घेतलेले आहे. त्याच्यानंतर 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, मिरची पावडर, हळद पावडर, धना पावडर, गरम मसाला, चवीपुरते मीठ, कॉर्नफ्लॉवर आपण इथे 2 चमचे घेतलेले आहे. त्याच्यानंतर बेसन पीठ, 1 अंडे आणि 1 लिंबू. चला तर मग आता आपण आपले मसाले चिकनमध्ये टाकून घेऊया. अगोदर चिकनमध्ये आलं लसूण पेस्ट टाकायचे आहे. आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकायची आहे. मिरची पावडर आपल्याला जसे तिखट हवं आहे त्यानुसार आपण घ्यायचे आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद पावडर आपण त्याच्यामध्ये टाकूया. त्याच्यानंतर धना पावडर आपण थोडीशी घेतली आहे, ती आपण त्याच्यामध्ये टाकूया. त्याच्यानंतर गरम मसाला आपण थोडासा घेतलेला आहे, तो त्याच्यामध्ये टाकूया. आणि मीठ आपल्याला चवीनुसार आपण घ्यायचे आहे. कॉर्नफ्लॉवर आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहे. कॉर्नफ्लॉवर देखील आपण 2 चमचे घेतलेले आहे, ते त्याच्यामध्ये टाकायचे. त्याच्यानंतर बेसन पीठ आपण इथे 1.5 चमचा घेतलेले आहे. बेसन पीठ त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तसेच 1 अंडे देखील आपण इथे घेतलेले आहे. त्या अंड्याच्या आतील येलो योक आपल्याला इथे घ्यायचा नाहीये, फक्त व्हाईट एग आपल्याला इथे घ्यायचे आहे. आणि लिंबू देखील आपण इथे 1 घेतलेला आहे. लिंबाचा वापर आपण चिकन फ्राय करताना करणार आहोत. आणि हे मसाले अशा पद्धतीने चांगले मिक्स करून घ्यायचे की ते चिकनला लागले जातील. आणि मसाले चिकनमध्ये चांगले मिक्स केल्यानंतर हे चिकन आपण 5 ते 10 मिनिट मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत. त्याच्यानंतर आपण इथे एक पॅन घेतलेला आहे. त्या पॅनमध्ये आपण कमी तेलाचा वापर करून चिकन फ्राय करून घेणार आहोत. पाच मिनिट झाल्यानंतर आपण चिकनचे पीस चेक करणार आहोत, भाजले आहेत की नाही ते पलटी करून आपण बघणार आहोत. जर चिकनचे पीस पॅनला न चिकटता इझिली पलटता येत आहेत, म्हणजे आपले चिकन चांगले भाजले जात आहे. अशाच प्रकारे लो गॅस फ्लेमवरती आपल्याला सगळे चिकनचे पीस भाजून घ्यायचे आहेत. आता आपण एक एक करून चिकनचे पीस सगळे पलटी करून घेऊयात. आणि हे चिकनचे पीस भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. आणि सगळे चिकनचे पीस आता आपण पलटी करून घेऊन दोन्ही साइडून चांगले भाजून घेऊया. आणि हे चिकनचे पीस आपण उलटे करून घेतल्यानंतर त्याच्यावरती आपण लिंबाचे थेंब टाकणार आहोत. आणि अशा पद्धतीने सर्व चिकनच्या पीसवरती आपण लिंबाचे थेंब टाकून घ्यायचे आहेत. लिंबाचा वापर केल्यामुळे चिकनला छान टेस्ट येते. आता हे सगळे चिकनचे पीस आपण पलटी करून चेक करणार आहोत की ते दोन्ही साइडून चांगल्या प्रकारे भाजले गेले आहेत की नाही. आपले चिकन चांगल्या प्रकारे भाजले गेलेले आहे. आता आपण त्याच्यासोबत सॅलड जे खाणार आहोत त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आता आपण बघूया. अगोदर 1 काकडी आपण उभी चिरून इथे घेतलेली आहे. त्याच्यानंतर 1 टोमॅटो आपण त्याच्यामध्ये चिरून टाकणार आहे. त्याच्यानंतर 1 छोटासा कांदा आपण चिरून त्याच्यामध्ये घेतलेला आहे. एक छोटंसं गाजर आपण उभं चिरून त्याच्यामध्ये घेतलेलं आहे.
एक बीट आपण छोटंसं त्याच्यामध्ये उभं चिरून घेतलेलं आहे आणि थोडासा कोबी आपण उभा चिरून त्याच्यामध्ये घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक छोटीशी हिरवी मिरची बारीक चिरलेली आपण त्याच्यामध्ये घेणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर आपण त्याच्यामध्ये टाकायची आहे. अशी मिरची पावडर मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ देखील मी त्याच्यामध्ये घेणार आहे. थोडासा चाट मसाला मी त्याच्यामध्ये घेणार आहे. चाट मसाल्याने टेस्ट छान येते आणि लिंबाचे 2-3 थेंब पण मी त्याच्यामध्ये घेणार आहे. आता हे चांगलं मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आणि हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आपले सॅलड तयार होईल. तर आपली आजची रेसिपी तयार आहे, चिकन 65 आणि सॅलड. आपली आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. तसेच अशा आणखीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. थँक्यू.